हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आता संक्रांत जवळ आली आहे, तर मेन येतात त्या तिळाच्या वड्या। तर आज आपण बिना पाकाच्या खूप साध्या सोप्या पद्धतीने होणाऱ्या खुसखुशीत अशा तिळाच्या वड्या बघणार आहोत आणि खूप पटकन होतात। अगदी जिभेने तुम्ही मोडू शकाल इतक्या त्या सॉफ्ट असतात। आणि चला तर मग याची रेसिपी बघूयात। सर्वात आधी मी इथं पॅन गरम करायला ठेवलं होतं, तर त्यात मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे। शेंगदाणे हे ऑप्शनल आहेत, तुम्ही फक्त तिळाची वडी करणार असाल तरी चालू शकतं, परंतु थोडंसं शेंगदाण्याचंही आपलं टेस्ट असली की वडी खमंग होते। इथं थोडं साल निघेपर्यंत मंद आचेवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत। इथं शेंगदाणे आपले भाजून झालेत, तर आता हे शेंगदाणे आपण गार करायला ठेवून देऊयात। शेंगदाणे गार होईपर्यंत आता आपण तीळ भाजून घेऊयात। तर इथं मी 1.5 वाटी गावरान तीळ घेतले आहेत, बिना पॉलिशचे आहेत आणि ह्या गावरान तिळाला खरंच खूप खमंग चव असते। तुम्ही जर विकत तीळ आणणार असाल तर शक्यतो हेच तीळ आणा। तुमची वडी असो किंवा लाडू असेल, तिळगुळ असेल, हे खमंग आणि खूप चविष्ट होतं। तर यालाही आपल्याला मंद गॅसवरती सतत हलवत छान भाजून घ्यायचं आहे। तर आता येणाऱ्या हळदी कुंकाला तुम्ही ही तिळाची वडी करू शकता आणि त्याचबरोबर घरी जर तुमच्या पहिला तिळवा असेल किंवा बोरनहाणचा कार्यक्रम असेल तर त्यावेळेसही तुम्ही करू शकता। आणि हो, बोरनहाणचा कार्यक्रम कसा करायचा याचा एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता। आणि बोरनहाणच्या डेकोरेशनसाठी जे काही रेसिपीज असतात, म्हणजे तिळगुळाची भातुकली, डॉल, बिस्किटांची ट्रेन, अशा सगळ्यांच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही पाहू शकता। तर इथं आपले तीळ छान भाजून झालेत, त्याला थंड करून घेतले। आता मिक्सरच्या भांड्यात हे तीळ काढून घ्यायचे आणि एक भरड अशी आपल्याला बारीक करून घ्यायची। मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे तीळ वाटून घ्यायचे। हे अशा प्रकारे अशी भरड आपल्याला करून घ्यायची। तुम्ही कंटिन्यू जर मिक्सर सुरू ठेवला तर याची अगदी एकदम बारीक पेस्ट होईल आणि ते तेल सोडावं लागेल, तर आपली वडी ही छान होणार नाही। आता तीळ बारीक केल्यानंतर आपण हे शेंगदाणे बारीक करू। इथं मी काहींची सालं काढलेत, तुम्ही सगळं तसेच घेतले तरी चालतात। आता हे तिळाचा कूट मी एका प्लेटमध्ये काढला आहे, त्यातच आपण शेंगदाण्याचा जो कूट बनवला तो घालून घेऊयात। म्हणजे कसं आहे, आपल्याला नंतर पाकाच्या वेळेस मिक्स करण्यापेक्षा आधीच आपण हे मिक्स करून घेऊयात। आता यात मी 1 चमचा वेलची पावडर घालणार आहे। तर वेलची पावडर घातल्यानंतर वडीला चव खूप छान लागते। तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही सुंठ पावडरही घालू शकता किंवा काजूची बारीक पुडी घालू शकता, त्याने आपली वडी सुंदर होते। तर आता आपण नेक्स्ट स्टेप बघूयात। आता पाक करण्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे की ज्यात आपण वड्या थापणार आहोत त्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे, कारण सगळं मिश्रण झाल्यानंतर आपल्याकडे वेळ खूप कमी असतो, त्यामुळे ही प्रोसेस आधीच करून ठेवायची। तर इथं मी एक ताट घेतलंय, त्याच्यावरती साजूक तूप घालून त्याला आपण ग्रीस करून घेऊयात। तुपाच्या ऐवजी तुम्ही इथं बटर पेपरही वापरू शकता। आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा। छान छान रेसिपीज किंवा आम्ही केलेले ट्रॅव्हलिंग व्लॉग्स मी इथं शेअर करत असते, तर अवश्य एकदा चॅनलला भेट द्या। आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका। तर इथं आपलं तूप लावून झालंय, आता आपण पुढची प्रोसेस बघूयात। इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे, तर आता कढई छान गरम झाल्यानंतर इथं 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे। तुपामुळे आपल्या तिळाच्या वडीला छान टेक्स्चर येतं, चवही चांगली लागते। तूप वितळल्यानंतर आता आपण यात घालणार आहोत गूळ। तर गूळ मी जेवढं आपलं कूट आहे तेवढ्याच मापाचा आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे। हा साधा नेहमीचा गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ मी घेतला नाही। तर याला आपण मेल्ट करून घेणार आहोत। इथं आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त मंद आचेवरती सतत हलवत हा गूळ वितळून घ्यायचा आहे। बऱ्याच वेळेस तिळाची वडी, लाडू करताना आपण पाकाचं प्रमाण जर चुकलं तर सगळीच रेसिपी फसते, परंतु ही रेसिपी इतकी सोपी आहे, ही पद्धत इतकी सोपी आहे की कोणीही करू शकतं। तर इथं आपला हळूहळू गूळ मेल्ट होत चालला आहे। हल्ली बाजारात
गुळाची पावडरही मिळते, तीही तुम्ही वापरू शकता. आणखी आपली ही प्रोसेस फास्ट होईल. तर इथं छान गूळ वितळ आहे, फक्त यात कुठलाही खडा गुळाचा राहता कामा नये, असं आपल्याला याला वितळून घ्यायचं आहे. तर छान गूळ वितळ आहे. तर आता आपण यात एक 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहोत. तर पाणी कशासाठी? तर पाणी घातल्यामुळं आपलं हे गुळाची जी वडी बनवतोय तर ती एकदम कडक अशी होणार नाही, तर एकदम खुसखुशीत लागेल. फक्त 2 किंवा 3 चमचे आपल्याला एक गुळाच्या अंदाजे आपल्याला पाणी घालायचं यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा असा फेस बुडबुडे यायला लागले की आपला गूळ रेडी झाला आहे. तर यावेळेस गॅस बंद करायचा आणि जे आपण कूट केलं आहे तिळाचा तर तो यात ॲड करायचा आणि ही प्रोसेस खूप फास्ट करायची. यावेळेस तर तुम्ही जर गॅस सुरू ठेवला तर हे मिश्रण आपलं खूप कडक व्हायला सुरुवात होईल, म्हणून गॅस बंद करून टाकायचा आणि खूप फास्ट याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता काय करायचं, आपण जे ताटाला तूप लावून घेतलं तर त्यात हे सगळं मिश्रण पटकन टाकायचं. ही प्रोसेस खूप फास्ट असल्यामुळे म्हणूनच मी आधी ताटाला आपलं तूप लावून घेतलं होतं, म्हणजे आता आपली जास्त धावपळ होत नाही. तर हे मिश्रण आपण आता व्यवस्थित पसरून घेऊयात. तुम्हाला ज्या जाडीचं जेवढ्या ह्याची वडी लागती त्या प्रकारे तुम्ही हे मिश्रण पसरून घेऊ शकता. आता हे मिश्रण खूप गरम आहे आणि पातळही आहे थोडं. तर यावरती मी थोडे भाजलेले तीळ टाकणार आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि खातानाही दाताखाली आले की मस्त लागतात. आणि तीळ घेतले की त्यावरती थोडंसं आपण दाबून घेऊ, म्हणजे ते पॅक बसतील. अजूनही आपलं हे मिश्रण थंड झालेलं नाही आहे, थोडं गरम आहे. तर या स्टेजला आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर सुरीला मी थोडंसं तूप लावलं आहे आणि बघा तुम्ही आपलं मिश्रण थोडं सॉफ्ट आहे, तर वड्या इझिली पडल्या जातात. नंतर हे ज्यावेळेस सगळं सेट होईल त्यावेळेस वड्या पाडायला थोडासा प्रॉब्लेम येतो किंवा आपल्याला हवा तसा शेप मिळत नाही. तर तुम्ही इथं डायमंड शेपच्या किंवा आपल्या जशा ह्या मी चौकोनी बनवल्या आहेत तर तशाही करू शकता. आता वड्या आपल्या पाडून झाल्यात, तर आपण ह्याला थंड करायला ठेवून देऊयात. एक 15 ते 20 मिनिटं लागतात. इथं आपल्या 15 मिनिटानंतर वड्या छान सेट झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता इझिली त्या निघतायत. तर आता आपली इथे ही तिळाची खुसखुशीत खमंग अशी वडी तयार झाली आहेत. तर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चरही छान आलं आहे, म्हणजे खूप लूजही नाही किंवा खूप कडकही नाही. अगदी हाताने इझिली ही मोडते, म्हणजे तुम्ही बोटाने जरी खाल्ली तरी चालू शकतं असा. आणि अशा ह्या मऊ खुसखुशीत तिळवड्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.